नमस्कार, मी दीपक. गौरी गणपती पेशंट सिरीज मध्ये आपले खूप खूप स्वागत. ते मी सेकंड व्हिडिओला आज आपण शंकरपाळ्या बनवल्या. ते मी 5 शेप मध्ये, एक स्क्वेअर शेप मध्ये, एक राऊंड शेप मध्ये आणि एक काजू शेप मध्ये, एक बदाम शेप मध्ये आणि हा जो आहे तो फुलाचा शेप मध्ये बनवलाय. अशा प्रकारे आपण 5 शेप मध्ये बनवलेले आहेत. चला मग पाहू कसं बनवायचं. आता आज आपण शंकरपाळ्या बनवणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण घेतलेलं आहे. चला पाहू. हे बघा, अशा वाटीने 3 वाट्या मैदा घेतलेला आहे, 1 वाटी पिठी साखर घेतलेला आहे, 1 वाटी दूध घेतलेला आहे, 1 वाटीला थोडंसं कमी तूप घेतलेलं आहे आणि 1 चमचा इलायची पावडर घेतलेली आहे. चला मग पाहू आता पुढं काय करायचं. सर्वात आधी एक पातेलं घ्यायचं आणि बारीक गॅसवर ठेवायचं. आता त्याच्यामध्ये आता आपण 1 वाटी तूप टाकून त्यानंतर पिठी साखर पूर्ण टाकायची, त्यानंतर दूध टाकायचे सर्व. आता याला चांगलं मिक्स करायचं. कमी गॅसवर, गॅस मोठा करायचा नाही बिलकुल. साखर विरघळूपर्यंत वाटवायची. तर त्याच्यामध्ये आता आपण 1 चमचा इलायची पावडर टाकणार. आता ही पूर्ण मिक्स करून घ्यायची. हे बघा, हळूहळू साखर विरघळायला लागलेली आहे. हे बघा, साखर पूर्ण विरघळली आहे. हे बघा किती मस्त. तिला बिलकुल उकळू द्यायचं नाही. आपण गॅस बंद करू. हे बघा, आता आपण मैदा एका प्लेट मध्ये काढून घेऊ सर्व. आता आपण या मैद्यामध्ये थोडं टाकून पहिला असं थोडंसं घट्ट करायचं. थोडंसं हळूहळू टाकायचं. थोडं टाकून चांगलं मिक्स करून घ्या. हे बघा, मिक्स झालेलं आहे. आता आपण हे सर्व ओतून घेऊ. आता चांगलं मिक्स करून घेऊ. आता हे सर्व टाकून आता मिक्स करून घेऊ. हे बघा, आपलं असं तयार झालंय. आपल्याला हे बघा, आपलं तयार झालंय. ह्याला आता थोडस घट्ट करण्यासाठी आपण 4 चम्मच मैदा टाकणार आहे. ह्याला आपण पूर्ण मिक्स करून घेऊ. हे बघा, पूर्ण तयार झालेलं आहे. ह्याला आता आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहे. चला आता पुढची प्रोसेस काय करायची बघू. हे बघा, असा गोळा घ्यायचा आहे. त्याला असं चांगलं करायचंय मिक्स. आता ह्याला आता आपण लाटून घेऊ. हे बघा, आपण लाटून घेतले. आता ह्याला चौकोनी शेप मध्ये कट करून घेऊ. हे बघा, चौकोनी शेप मध्ये कट झाले. आता आपण त्याला शंकरपाळ्याचा शेप देऊ. हे बघा, असं उभं कट करून घेतले. हे बघा, असं कट करून घेतले सर्व. आता आपण ह्याला प्लेट मध्ये काढू. प्लेट मध्ये काढले. आता आपण काजू आणि बदामाचा शेपच्या आकाराच्या शंकरपाळ्या बनवणार आहे.
हे बघा सिरपचं टोपण घेतलेलं आहे, हे मेटलचंच घ्यायचं. आता आपण तुम्हाला दाखवतो कसं करायचं. सर्व गोल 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 करून घ्यायचं. हे बघा सर्व आपण गोल गोल करून घेतलेले आहेत ह्याच्याने. आता तुम्हाला काजू आणि बदामचा सेट दाखवतो. हे बघा असं ठेवायचंय, चांगलं प्रेस करायचंय. हे बघा हा आहे बदाम, हा आहे काजू. अशा प्रकारे आपण हे सर्व करून घेऊ. हे बघा आपण 5 सेट मध्ये कट करून घेतलेलं आहे. हे स्क्वेअर शेप मध्ये कट केलेलं आहे, हे राऊंड शेप मध्ये कट केलेलं आहे, हे काजूच्या शेप मध्ये कट केलेलं आहे आणि हे बदाम शेप मध्ये कट केलेलं आहे आणि हे जे मधलं आहे ते सूर्यफूलच्या शेप मध्ये कट केलंय. आता आपण स्टेप बाय स्टेप एक तळून घेऊ. गॅस थोडस घ्यायचंय आणि गॅस एकदम लो, एकदम कमी त्याच्यावरच तेल टाकू द्यायचं. तेलात आपलं टाकलेलं आपण एक एक टाकून हे बघा तयार झाले, किती मस्त झाले तुम्ही दाखवतो. आता आपण ह्याला प्लेट मध्ये काढू. अशा पद्धतीने आपण सर्व स्क्वेअर शेप पहिला तळून घेऊ. हे बघा काजू शेप तयार झालेला आहे. असं ह्याचा कलर पांढरा ठेवायचा आहे, जास्त काळपट नाही करायचं. आपण प्लेट मध्ये काढू. अशा प्रकारे आपण सर्व काजू करून घेऊ. हे बघा सर्व आपले 5 सेप तयार झालेले आहेत. तुम्हाला दाखवतो. हे बघा किती मस्त झाले. स्क्वेअर शेप आहे, त्यानंतर राऊंड शेप किती मस्त झालेला आहे. हा जो बदाम शेप आहे, हा काजू शेप, हा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा.